कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। तब्बल 18 वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग यावर्षी देखील पहिल्याच पावसात खड्ड्यात गेलाय। येत्या गणेशोत्सवामध्ये कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना पुन्हा एकदा खड्ड्यांचा सामना करावा लागणार आहे। कोकणातील लोकप्रतिनिधी या महामार्गाच्या रस्त्याबाबत कधी जागरूक होणार असा सवाल कोकणातील जनता आता उपस्थित करू लागली आहे। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा पूर्वीचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आता 66 झालाय। मात्र तब्बल 18 वर्षांमध्ये कोकणातील या रस्त्यावर केवळ खड्डेच आणि यातून झालेल्या अपघातांमध्ये मृत पडलेल्या व्यक्तींच्या जखमी व्यक्तींच्या यातना भोगण्याचंच काम या नातेवाईकांच्या पदरी पडल्यात। अद्यापही कोकणातील चाकरमान्यांची यातून सुटका होत नाहीये। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66च्या चौपदरीकरणाच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर तब्बल 3 टर्म विधानसभेच्या निवडणुका आणि 3 टर्म लोकसभेच्या निवडणुका या सर्व पार पडून झाल्या असताना मात्र मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम अद्याप पूर्ण होण्याचं नाव घेत नाहीये। याबद्दल कोकणातील जनतेच्या तोंडी लोकप्रतिनिधींना शिव्यांची लाखोली वाहण्याशिवाय दुसरं कोणतंच वाक्य तोंडी येत नाहीये। रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्ह्यात हेच पाहायला मिळतंय। कोकणामध्ये जाणारा एकमेव महामार्ग म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग। मात्र तब्बल 18 वर्षांमध्ये या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम आज देखील धीम्या गतीनं सुरू आहे। याचा फटका कोकणातील उद्योगधंदे, पर्यटन आणि व्यवसायावरती झालेला आहे। मात्र याचं कोणतंही सुखदुःख आजपर्यंत सत्ता उपभोगलेल्या राज्यकर्त्यांना आलं नसल्याची खंत या राष्ट्रीय महामार्गाच्या दुर्दशेवरून पाहायला मिळतेय। या महामार्गावरून प्रवास करताना खड्ड्यातून झालेल्या अपघातांमुळे आणि निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांमुळे अनेक चाकरमान्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी आपला जीव गमावलेला आहे। मात्र ह्या अपघातातील जखमी आणि मृत व्यक्तींना आजपर्यंत कोणतीही शासकीय मदत प्राप्त झालेली नाहीये। हीच खंत कोकणातील नागरिकांच्या मनात अजूनही खदखदत आहे। माणगाव जवळील मुगवली फाटा येथील मुंबईकडे जाणाऱ्या पुलावर रस्त्यावर खड्डे पडलेत, तर रातवड येथील पेवर ब्लॉकचा रस्ता खचलाय, तर तळवळी येथील हॉटेल प्रेरणाजवळ खड्डे पडलेत, तर कोलाड ब्रिज ते हिंदुस्थान पेट्रोल पंप पर्यंत खड्डेच पाहायला मिळत आहेत। वरसगाव खांब येथील सर्व्हिस रोडवरती देखील मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेत आणि त्यापुढील जिंदाल कंपनी जवळ देखील खड्डे पडलेले आहेत। वाकण पुलावरती पाण्याचा निचरा होत नसल्यानं मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलेलं आहे। ते नागोटणा गावाच्या प्रवेश हद्दीपर्यंत रस्ता खचलाय आणि त्याचप्रमाणे गोविंद कामत हॉटेल पर्यंत रस्त्यावर खड्डे पडलेत। गेल्या 18 वर्षांमध्ये मुंबई गोवा महामार्ग जशाच तसं याचं काम पाहायला मिळतं। मात्र त्याच दृष्टीनं राज्यातील इतर रस्त्यांचं काम आपण पाहिलं तर ते फार जलद गतीनं झालेलं आहे। मग मुंबई गोवा महामार्गाचं काम इतक्या धीम्या गतीनं का सुरू आहे असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत। त्यामुळे यावर्षी देखील चाकरमान्यांना गणपतीला जायचं असेल तर खड्ड्यातूनच प्रवास करावा लागणार आहे। कोकण कट्टा लाईव्ह, रायगड।